नमस्कार, वर्तमान नोकरी या यूट्यूब चॅनल वर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओ मध्ये कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय जिल्हा परिषद नंदुरबार येथे होणाऱ्या भरतीबद्दल माहिती सांगणार आहे. ही माहिती महत्वाची वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. या भरतीमध्ये एकूण 30 रिक्त पद आहेत. समग्र शिक्षा अंतर्गत 9वी ते 12वी मुलींचे वसतिगृह नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा आणि धडगाव येथे मुलींचे वसतिगृहासाठी तालुका स्तरावर करार तत्वावर तात्पुरत्या कालावधीसाठी एकत्रित मानदान तत्वावर ही पदे भरायची आहेत. जाहिरातीतील गृहप्रमुख, सहाय्यक स्वयंपाकी या पदासाठी केवळ महिला उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. तसेच चौकीदार या पदासाठी केवळ पुरुष उमेदवारांनीच अर्ज करायचा आहे. शैक्षणिक, व्यावसायिक व अनुभव व इतर नमूद केलेल्या पात्र उमेदवारांनीच अर्ज करायचा आहे. पदाचं नाव आहे गृहप्रमुख, मुख्य स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी आणि चौकीदार. हा अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन भरता येणार आहे. पदाचं वेतन आहे गृहप्रमुख 12,500 रुपये प्रतिमहिना, मुख्य स्वयंपाकी 5,500 रुपये प्रतिमहिना, सहाय्यक स्वयंपाकी 5,000 रुपये प्रतिमहिना आणि चौकीदार 5,500 रुपये प्रतिमहिना. नोकरीचं ठिकाण आहे शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा आणि धडगाव. शिक्षणाची अट आहे गृहप्रमुख कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि BSW किंवा MSW, मुख्य स्वयंपाकी 7वी पास आणि संबंधित क्षेत्रातील प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असल्यास व त्याचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. सहाय्यक स्वयंपाकी 4थी पास साक्षर असणे आवश्यक आणि अनुभव असल्यास प्राधान्य असेल. चौकीदार SSC उत्तीर्ण आणि सुरक्षा संबंधित प्रशिक्षित अनुभव असल्यास प्राधान्य. हा अर्ज प्राथमिक शिक्षण विभाग टोकर तलाव रोड जिल्हा परिषद नंदुरबार या पत्त्यावर पाठवायचा आहे. ऑनलाईन अर्ज पाठवण्यासाठी प्रत्येक विभागाचा वेगवेगळा ईमेल ID दिला आहे. यासाठी आर्टिकल मध्ये दिलेली PDF तुम्ही पाहू शकता. अर्जाची शेवटची तारीख 29 जून 2020 ही आहे. या अर्जासाठी अटी व शर्ती अशा असतील: उमेदवारास महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचे प्रशासकीय व वित्तीय नियम लागू राहतील. सदर नेमणूक कालावधी संपण्यापूर्वी नियुक्ती रद्द करण्याचा अधिकार अथवा पुनरावृत्ती करण्याचा अधिकार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी राखून ठेवला आहे. सदरची नियुक्ती ही फक्त 6 महिन्याच्या कालावधीसाठी केवळ तात्पुरत्या कंत्राटी स्वरूपात राहील. नेमणूक कालावधी संपल्यानंतर पुढील सेवा सातत्याबद्दल अथवा नोकरीच्या कायम स्वरूपाबद्दल कोणत्याही प्रकारचा हक्क उमेदवारास राहणार नाही. तसेच याबाबत कोणत्याही न्यायालयात दाद मागता येणार नाही. उमेदवार हा शारीरिक दृष्ट्या सक्षम असावा. तसेच पदावर निवड झाल्यानंतर गृहप्रमुख यांना निवासी स्वरूपात राहून कामकाज करावे लागेल. विद्यालयात निवासी राहण्याची तयारी असलेल्या उमेदवारांनीच अर्ज करायचा आहे. मागासवर्गीय उमेदवारांना वयाची कमाल मर्यादा 43 वर्षापर्यंत शिथिलता आहे. उमेदवारांना लेखी परीक्षा व मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. जास्त उमेदवार उपस्थित झाल्यास उमेदवार निवडीबाबतचे अंतिम अधिकार जिल्हा निवड समितीने राखून ठेवले आहेत. सदर पदभरती बद्दलच्या सर्व सूचना व इतर महत्वाचे बदल बाबतीतची माहिती ही जिल्हा परिषद नंदुरबार यांचे अधिकृत वेबसाईट ZPNDBR.in या संकेतस्थळावर दिली आहे अथवा जिल्हा परिषदेच्या सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येईल. व्यक्तिशा पत्र अथवा दूरध्वनीद्वारे कळवले जाणार नाही याची स्पष्ट नोंद घ्यावी. उमेदवार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. मग महाराष्ट्र शासनाने कर्मचाऱ्यांसाठी वेळोवेळी केलेले नियम संबंधित उमेदवारास बंधनकारक राहतील. अंतिम निवड झाल्यानंतर कामावर उपस्थित होण्यापूर्वी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करारनामा व याबाबत सर्व अटी मान्य असल्याचे लिहून देणे बंधनकारक आहे. सदरच्या पदभरतीस महाराष्ट्र शासनाचे प्रचलित आरक्षण धोरण व नियम लागू राहतील. जाहिरातीमध्ये अटी व शर्ती, पदसंख्या व आरक्षण इत्यादीमध्ये फेर बदलण्याचे पूर्ण अथवा अंशता अधिकार जिल्हा निवड समिती यांनी राखून ठेवले आहेत. ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आर्टिकलच्या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला आमच्या आर्टिकलमध्ये येथे PDF जाहिरात बघा यावर क्लिक करायचं आहे. यानंतर ही PDF डाउनलोड करायची आहे. यातील अर्जाची प्रिंट काढून संबंधित माहिती आणि फोटो लावून स्वाक्षरी करून व आवश्यक कागदपत्रासह हे कागदपत्र दिलेल्या पत्त्यावर पाठवायचे आहेत. किंवा ऑनलाईन अर्जासाठी ही सर्व कागदपत्र स्कॅन करून तुम्ही तुमच्या विभागाच्या ईमेल आय डी वर तुम्हाला मेल करायची आहेत. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट वर तुम्ही भेट देऊ शकता. तसेच व्हिडिओ बद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि नोकरी संबंधित अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.